हो गावाले काय म्हणतो बरं मा तो सांग 60 बापरे अरे लय छोटो यो 50 ती देत होती ती घेतलं ना आम्ही तुझ्याकडे येलो आणि आमचं यो नवीन मुंबई गोवा हायवे नमस्कार मित्रांनो तुमचं स्वागत आहे स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओमध्ये। तर स्वीट फॅमिली गावी आली आहे गणपतीला आणि आज मला वाटतं गणपती तिसरा दिवस आहे आणि आज आम्ही जातो वेंगुर्ल्याला म्हणजे भावीजियाच्या मामाच्या गावी दीपालीच्या आईच्या गावी। तर आता आम्ही जातोय वेंगुर्ल्याला तर शेवटपर्यंत आमचा व्हिडिओ बघत राहा। लेट्स गो। सुंदर आमचं गाव पाणी भरला ही खाडी आमची विरवाडची आणि आमचं यो नवीन मुंबई गोवा हायवे जबरदस्त सुसाट गाडीवर जातं लय भारी आहे एकदम मस्त वाटतं आणि आता पावसाळा असल्यामुळे हिरवागार चारही बाजू। केतन मानगावकर आमच्या गावचं मित्र तर त्याचा हा रेस्टॉरंट आहे रूट 66 आणि ह्या आमच्या रूटवरच हा तर आम्ही वेंगुर्ल्यात जातो ते आमच्या रूटवरच आहे त्यामुळे आवर्जून आम्ही हय जातो आता खाऊ का पेट पूजा करू का। जर तुम्ही कधी कोकणात इलास त्या रूट 66 का नक्की भेट द्यावा लय भारी कोकणी जेवण मिळतं मालवणी जेवण मिळतं मच्छी जेवण मिळतं। तुम्ही काय खाणार चीज सँडविच तर भावीजी या चीज सँडविच खाणार आम्ही काय असेल डोसा किंवा इडली सांबार वगैरे ते खाणार आहोत। तर चला आमच्या मित्राच्या हॉटेलमध्ये मी मागवलं साधो डोसो हय विठ्ठलाने इडली सांबार मागवलाय ना तो काय वर बघत नाही खाऊ का गुंद झालो होतो आणि हय दीपालीन चीज सँडविच फुल लोडेड आणि भावीजियाचा पण चीज सँडविच आहे त्या खाते येवा खाऊ का। आंबोळे मागणार होतं मग नाही मागवलं डोसो मागवलं कारण घरात आंबोळे खाल्लं होतं येताना। पण आता आमचा नाश्ता करून झाला आता आम्ही वेंगुर्ल्यात जाऊन निघतो चला भेटूया केतन मानगावकर चला शेट चला। थोडं ढगाळ वातावरण झाला तर आम्ही आता वेंगुर्ला बाजारपेठेत इलो म्हणजे आता यांच्या दीपालीच्या घरी जाणार पण जेव्हा का पाया पडून जाणार गणपती का तर त्याच्यासाठी काय मोदक वगैरे काय घेऊ साठी शिरसाट मिठाईवाल्याकडे जातो आता बघू काय भेटतात आणि भावीसाठी तर मोदक तर घेणारच हवं आम्ही आणि भावीसाठी बघू काय आंबा बर्फी वगैरे काय मिळतात चला। केक बापरे हो गावाले काय म्हणतो बरं मा हो आम्ही बरे तू व्हिडिओ बघितलास की ना मागच्या वेळेचो काय बघितलास बघा एकदा मग आता परत दिलंय तुमच्याकडे काय भोपळे आहेत वाटतं 11 दिवस आमचो गणपती होय हा हा मी सासरवाडी दिलंय उभ्या दांड्याक पण जाऊचा माका भय ना माझी उभ्या दांड्या कोळमकर वेणुनाथ नवाबागात नवाबाग तुमचा पुढे हा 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 हो हो येतं आता आहे मार्केटमध्ये इलो आम्ही वेंगुर्ला मार्केट हे पूर्ण मार्केट हा लय भाजीपाला वगैरे सर्व मिळता मस्त मार्केट आहे। हवे कुठे फिरते तू काय पाहिजे आहे तुला केक कसो हा 50 रुपये काय कमी नाही 2 घेतो काय तसं महागच जातो हा 2 हवे एक बाईच्या गणपतीकडे जाणार आहो आणि एक दीपालींच्या घरी जाणार आहो देवची ह्या बघ हो दे येतो दे हा बरोबर आता कसा घालला मग ह्यो आहे का वो वाकडो तिकडो काढ हा मधलो हा ह्यो पण वाकडो हा बरोबर तर मस्त बघ दे। आता आहे आम्ही सफरचंद घेतो दीपालीच्या घरी देव पावसात पण ताल येत राहलो तर हाय हा शिरसाट मिठाई हय चांगले मिळतात काजू मोदक वगैरे किंवा काजू कतली पण भारी भेटत आहे। चला मोदक संपले वाटतं छोट मोदक आहेत काय खव्याचे
काय करायचं? टेस्ट करायचा तुला? त्यांना सांगावं लागेल टेस्ट करायला. हे नाहीत बोलतो मोदक नाही खव्याचे यावर्षी चिबूड नाही. काय तुम्ही काकडे आहात नुसते मरणाचे, चिबूड नाही. छत्री आणि आम्ही दोघं भिजतो. वरती मोदक पण शिरसा टांगडे नाही भेटले. तर आता आम्ही जातो गोकुळमध्ये, गोकुळ मिठाईमध्ये. तिकडे तरी भेटतात का बघूया. हां नाही ना ते भेटतील. राहुल चिपूड कसो ह्यो ह्यो दे बघू. ह्यो कसो हा दाखव. ह्यो काय होल पडलेलं नको बघ. नाही ह्यूचा लागता लांब जाणार आहो आम्ही. ह्यो कसो तो सांग. 60 बापरे. अरे लय छोटो ह्यो 50. ती देत होती ती घेतलं ना आम्ही. तुझ्याकडे येलो पोरांकडे बघून तरी काहीतरी कमी कर. नाही पिक्को होतो खाऊ. तू पिक्को हा थांब मी बघते आता खायचं होतं. थांब चांगलं पिकलेले बघते. ह्यो मस्त. हां पण कच्चो हा ना ह्यो. आता खाऊ को ह्यो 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 बघू. तो त्याच्या बाजूचा. हां पिक्को लुसलुशीत. अरे बारको आपण ह्यो. असू दे. ह्यो किती देणार सांग. हे 2 सांग कसे देणार ते पिक्के. हे दोघांचे किती देणार सांग. बाप रे नाही आहे बाबा गरीब आहो आम्ही. ह्यो मस्त रे चिकू. ह्यो किती 30 देते याचे. काय काय गुलामा एवढ्या लांबसून इलो आम्ही आहे चिपूड घेऊ वेंगुर्ल्या. 40 का देऊन टाक चल तो. चला फायनल आम्ही केलं 40 रुपयाक डन. घे ग मस्त पिकलेलो. 2 अंगाचो नाही ना. हां हे बघ मिरी फणस दीपाली. कशी आहे मिरी फणस कसवा. 40 काय स्वस्त पण छोटो आपण तर ठीक आहे तरी पण 40 रुपये. तो कुसलो वाटता मिरी फणस. होय हत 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 देते देते थांब. सरांच्या दुकानात भेटले नाही मोदक. आता हाई इलो आम्ही गोकुळमध्ये. तर हाई भेटतात काय बघूया. अचाकच भरलेला बघू. हे कसले माव्याचे खव्याचे. कसले आहेत ते. काजू ना खव्याचे खायचे. हा खव्याचे मोदक. अरे देवा हे का देवा. हे वाट बघताय. हा बघ केव्हापासून वाट बघता. तर फायनली आम्ही 2 घेतलं पाव किलोचे. बाईसाठी 1 आणि 1 दीपालीच्या घरी. ओके चला. पैसे दिलात काय. हे पैसे दिलास ना. घेतलं अक्षरशः गाडीत आमच्या वास दरवळलो. घुमलो वास अक्षरशः. छोटोसो पण मस्त पिकलेलो एकदम. 50 रुपये सांगल्या 40 रुपयाक दिल्या. लय भारी आहे. कधी खातं असा झाला. बाजारपेठले खरेदी करून झाली आमची. आता आम्ही जातो दीपालीच्या घरात. उभा दांड्याक नाही कुर्लेवाडी. हा उभा दांड्या कुर्लेवाडी केपा देवी जवळ. दीपाली फोन लावता. तुम्ही जेवण घ्या. कशा झालं ना जेवण आरती बिरती. आमचा पण ठेवा जेवण. आमका ठेवा. तर फायनली आम्ही कुर्लेवाडीत इलो. भावी आपलो ड्रेस सांभाळता. थोडं पाऊस पडून गेलो वाटतं आहे. यांना भूक लागली त्यामुळे आधी दर्शन घेतो आणि नंतर मग जेवतो. गणपती बाप्पा. भावीजी काय हवं. डाळ भात. पप्पाला अजून भूक नाही लागली वाटतं. अरे भूक लागली आहे.
भावी खीर खाते खीर पाहिजे. चांगली आहे खीर. जे काय पाहिजे खीर खाल्ली काय मला खेकडे पाहिजे पण. खेकडे आता गणपतीला खेकडे मिळाले का तू? खेकडे खाऊ समुद्रात ताजे खेकडे खाल्ले सवय. खेकडे अरे उसळ चांगले आहे बघ हिरव्या वाटाण्याचे मस्त आहे. त्यापेक्षा खेकडे चांगले असतात. खेकडे आता का बाप्पाच्या वेळी खेकडे खातात नंतर ये मग खेकडे खाऊसाठी. राजवीर पण असतो छोट गणपतीच्या वेळी भावीने. आता आम्ही कुर्लेवाडीसून म्हणजे दीपालीच्या घराकडसून गणपतीचं दर्शन घेऊन आणि घेऊन वगैरे पेट पूजा करून आम्ही निघालो. आता आम्ही डायरेक्ट देवगडकाच जातो. बेंगलोरसून डायरेक्ट देवगडका वाटेत पण. आणि पाऊस पण आता जोरात दिलो. आता काय थांबणार नाही. घरी पण जाऊचा संध्याकाळी आरतीसाठी आमच्या घरात जाऊचा. तर आता आम्ही देवगडका इलो. थोडा आता फुला वगैरे घेतो देवासाठी आणि नंतर गावात जातो. फुला घेतला. भावी ते काय करता भूक लागली आहे भाविका. भावी काय केळी खातायत का? या आता आम्ही जातो विरवाडीत आणि नंतर व्हिडिओ चेंज करतो. चला लेट्स गो. आता आम्ही पोचलो आहोत आणि आज मी एंड करणार व्हिडिओचा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आता स्वीट फॅमिलीच्या तोपर्यंत बाय. आई मला भूक लागली इथे. चला भूक लागली आईला. एक आलू पण झाला. चला बाय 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 गाईज बाय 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 बाय.